आणि याच जमान्यासमोर मी निगड्या छातीनं तुम्हाला प्रतिकार कराय, कारण या नृसिंहवाडीसाठी मला झटायचंय, या गोरगरीब ब्राह्मणांसाठी मला लढायचंय. तो फिर हमारे सल्तनत के खिलाफ बगावत करने वालों को मौत के आगोश में सुला देंगे, खत्म कर देंगे तुम्हें, खत्म कर देंगे. वेणू तर गेलो, परवा मुळीच करणार नाही. स्वतःच्या देहात रक्ताचा एक एक थेंब असेपर्यंत झटे तो या माय माऊल्यांसाठी. तो फिर वही खून मिट्टी में मिला देने के लिए ये सैनिक तत्पर है. मी पुढालो या गोर गरिबांच्या हिताचा विचार करत असताना आज मला मरण येणार. एक गोष्ट ध्यानी ठेव, जी वेळ तू आज माझ्यावर आणली तीच वेळ तो देव तुझ्यावर सुधारेल. जो कोई हमारे खिलाफ बगावत करेगा उसके चमड़े उधेड़ देंगे, हम पैरों के तले फसल देंगे, क्योंकि मेरे मन को भाया, सुनो, मेरे मन को भाया तो मैंने